अय्यो सोनी, तू एवढ्या दिवसातून आठवण आली काय आमची? आले बाई तुलाच भेटायला. ये बस की, 4च भांडे राहिले, आलेच बघ. अगं सोने, किती वर्षातून आली तू, पण किती बदलली आहे. अगं असं दे मी बदलली पण तू शेवटी लग्न माह्यावरच केलं की ग. अगं प्रेम माझ्यावर केलं तर लग्न पण माझ्यावरच करणार ना. हा, मी इथून गेली म्हणून तुमचं लग्न झालं. मी नसते गेली तर मी लग्न होऊन दिलं असतं का तुमचं? बरं झालं गेली तू. असं आहे होय. हा. अगं सोने, मला पण नाही सांगितलं तू. कस काय एवढं लांब लिंक लागली का तुझी फॉरेनला? तुला तर माहिती की मी दिवसभर मोबाईल घेऊन बसायची. इंस्टाग्राम बघत बघत झाली मग आमची ओळख. इंस्टावरच आमचं प्रेम झालं. मग काय दिवसभर चॅटिंग करत करत आमची बॅटिंग जुळली. आणि मग काय माझं लग्नाचं शिक्षण. बरे. अगं तुझं प्रेमावर विश्वास नव्हता ना. प्रेम बिम काय नसतं, फक्त आकर्षण असतं अशी म्हणायची. तू पण लव्ह मॅरेज केलं फॉर्च्युनर संग. अगं ते फॉर्च्युनर नाही फॉरेनर असतं. तुझा इथं विश्वास नव्हता, फॉरेनरवर होता काय विश्वास? अगं तसं नाही ग काय. मला वाटायचं प्रेम बिम काय नसतं. जेव्हा मी जॉनला ऑनलाईन भेटले तेव्हा कळलं की खरं प्रेम करणारी पण असतं. अगं हो का? सांगायचं तरी, अचानकच निघून गेली तू. अगं गेले अचानक, पण जॉन इतका प्रेम करतो की मला गावाकडची आठवण सुद्धा येऊन देत नाही. बघ ना, दिवस किती फास्ट जातात. 5 वर्ष कशी निघून गेली कळलं सुद्धा नाही. हो ना, पण माया कुठे गेलाय? अगं रानात दारी धराय गेलेत ते. 8 दिवस झालं लाईट नव्हती, सारे पिकं जळायला लागलेत. एवढी शेती असून लाईटमुळं खोळंबून राहते बघ. जगावं का मरावं अशी अवस्था झाली इथल्या शेतकऱ्यांची. बया, जॉन एकटाच 80 एकर शेती हँडल करतोय. सगळं तिथं सिस्टमॅटिक असतंय बघ. सगळं सरकार करून देतं. 24 तास लाईटी असतात तिथं. आणि त्यामुळे तिथं शेतकरी बिनधास्त जीवन जगतात. बरं आहे बाई तिकडं. इकडं काय, रात्रंदिवस कधी पण लाईट आली की पळावं लागतं त्यांना रानात. अरे वा, डायरेक्ट ते. अगं आता आहोचे मानकरी झालेत ते. आहो जावं बोलावंच लागणार ना, शेवटी आपली भारतीय संस्कृती आहे. मस्त बघ, तिकडं असं काय बी नाही. आपली संस्कृतीच भारी. तिथं असं ब्लाऊज साडी परकर असलं काय नसतं बघ. तिथं घालू वाटलं तर घालतात कपडे. सगळं त्यांच्या मूडवर असते. ईद बरोबर आणि हातभर खाली. जास्त खर्च पण नसतो बघ तिकडं. काय ग सोनी, नालायकासारखं बोलते. अगं अंजे, मी तुला खरं सांगते ग. अवघड आहे अगं सोने तुझं. हा, असू दे माझं अवघड. चल की मग रानात जाऊन बोलत बसू. बर चल की. चल रानाचं हाय ते, त्यांची पण गाठ पडत. अंजली बरोबर का सोनी का दिसते. सोनी जायला का सोनी. कवा आली गे सोनी तू? झालं का तुझं फॉरेनचं शिक्षण? हो झालं की, काल रात्रीच आली. गावाकडची लय आठवण येत होती म्हणून. होय, मग माझी आठवण येत होती म्हण की तुला पण. तुझी कशाला मला आठवण येते? अगं तुझी किती वर्ष झालं वाट बघतोय मी. अजून लग्न सुद्धा केलं नाही मी तुझ्यासाठी. काय, तू अजून लग्न केलं नाही? माझ्या लग्नात 5 वर्ष झाली की. काय सांगती? फॉरेनला गेल्या लग्न केलं काय? शाळेच्या नावाखाली लग्नच करून टाकलं काय तो तिकडे जाऊन? कोणाला कळू नये म्हणून तर गेलते शिक्षणाचं नाव सांगून. सोने कलेजा तोडला बघ माझा तू.
आतापत्र माझं लगीन होऊन 4.5 लेकरं झाली असती मला. हा काय 4.5? 4 लेकरं होऊन 4था महिना असला असता माझ्या बायकोला. अरे ती लेकरांचं सोड, तुझ्यावर लगीनच कोण करणार होतं माकड तोंड्या? माकड तोंड्या होय, दाखव बरं तुझ्या नवऱ्याचा फोटो. बघ अरे ही तर काळं डुकार दिसतंय की, ह्याच्या तोंडापेक्षा माझा बोचा गोरा दिसतोय. ए असू दे पंक्या, काय असलं म्हणून काय झालं, पण माझ्यासाठी चमकणारा हिरा आहे. मला किती जीव लावतो माझा जॉन. सोने एक विचारू का तुला, विचार की. अंधारात कसा गावतो का तुला ही? त्याचं कसं आहे पंक्या, माझा जॉन नेहमी आनंदात असतो, आणि आनंदात असल्यामुळे माणूस हसतो, आणि हसल्यामुळे तो मला दिसतो. या नादात 4-5 वर्ष जिंदगीतली खराब झाली माझी. आता लागतो तयारीला. हो हो, बघ कोण सापडतंय का आता. आणि हा लय लक्झरीच्या नादी लागू नको, नाहीतर लक्झरीच्या नादात टमटम पण निघून जायचं, आणि हाईचा तू असाच म्हातारा. नाही नाही, आता गवल ती पावल, डायरेक्ट लगीन करून रिकामाच होतो आता. येऊ का आता? होय ग सोने, लयच ज्ञानी गोष्टी बोलायला लागली. मग एवढं शिकून आली काय? मग आले की. बघ सोने, आम्ही दोघांनी मिळून हा ऊस लावलाय. मग काय उसत काय केलं का नाही? काय? अगं आंतरपीक ग. हो, मक्याचं आंतरपीक केलंय बघ. पण म्हणलेली तशी कारभारीनच झाली की ग तू. मग तुला तर आधीच म्हणलेले मी लग्न करीन तर शेतकऱ्याशीच. एवढ्या उन्हाताना तर माझी बायको कोणाला घेऊन आली बरं राहणार. जेव्हा सोनी की, अयो सोनी तू कवा आली या? कालच आली मी. होय, बस की सोने. बस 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 काय बस. म्हणजे आमची पण आठवण येते म्हण की तुला. आठवण येत नसते काय? आधी सारखं कोण आहे का तिकडे भांडायला? तुझीच आठवण येणार ना. पण ऐक ना, गावात कोणाकोणाचं काय काय चाललंय ते सांग की जरा. गावात होय, गावात सगळी सुरायला लागली ती आता. पहिल्यासारखं आता कोण सुद्धा राहिलं नाही, सगळं गाव बदललंय आता. सयाजीराव दिसलंच नाहीत गावात. अगं सोने, ते गावात कुठे राहतात आता? कुठे राहतात मग? अगं काय सांगायचंय तुला सयाजीरावचं. सयाजीराव इलेक्शनला उभं राहिलं, सगळ्यांनी त्यांच्याकडं कामं करून घेतली आपली आपली गावातल्या सगळ्या माणसांनी. आणि कशाचं काय, इलेक्शनच्या दिवशी त्या भैयासाहेबांनी पैसे वाटलं. भैयासाहेबाकडं पैसे घेऊन सगळ्यांनी भैयासाहेबाला मतं दिली. भैयासाहेब आलं निवडून आणि पडलं की सयाजीराव. काय तुला सांगायचंय, लय टेन्शनला गेलतं बघ सयाजीराव ते. अरे पहिल्यापासून आपलं गावच लय आगाव आहे. मग काय तर. अगं त्यात प्रियाच्या मामीने काय केलं, प्रियाचं लगीन लावलं त्यांच्या जवळच्या पाहुण्यात. मग त्या टेन्शनने सयाजीराव गेले मुंबईला. मुंबईत त्यांनी कंपनी टाकली आणि तिथंच लगीन करून राहिले. येतात कधी कधी गावाकडं गाठ घ्यायला. म्हणजे झालं म्हण की सयाजीरावचं लग्न. अगं आधीच झालं असतं सयाजीरावचं लग्न, पण प्रियामुळं ती लग्नाला होकार देत नव्हतं दुसऱ्या कुठल्या मुलीला ग. ती कोणाला माहिती नव्हतं. अरे पण मी काय म्हणते, थोड्यासाठी कशाला करायचं लगीन त्यांनी? अगं थोडीसाठी म्हणजे काय त्यांनी तसं राहायचं होतं काय मरोस तर. पण ती जाऊ दे, विसल्याचं काय चाललंय ते सांग. अगं इसल्याचं काय सांगायचंय तुला, लय दारूच्या आहारी गेलता बघ ती. पण त्याची आई वारली का, तेव्हापासून त्यानं ठरवलं आता दारूला हात सुद्धा लावायचा नाही. आणि त्यानं शपथच घेतली, स्वतः पिणार नाही पण दुसऱ्याला पाजल्याशिवाय राहणार नाही म्हणून. म्हणजे र अगं त्यांनी काय केलं माहिती का, देशी दारूचं दुकान टाकलं आणि दोघं नवरा बायको आता 90-90 करून निघते ती या. हं. अवघड आहे. मग ती जाऊ दे, गोविंद मामाचं काय चाललंय? गोविंदा मामाचं मस्त चाललंय बघा आता. 2-3 दिवसांनी येतात घरी चहा प्यायला. त्या प्रियाचं लग्न झाल्यापासून आता त्यांच्या नवऱ्या बायकोच्यात भांडणं पण होत नाहीये. सगळं सुरळीत चाललंय त्यांचं. पोरं बिरं सगळी एक नंबर आहे ती बघ गोविंद मामाची. म्हणजे आता सगळी लागली म्हण की सुराला. हा. आणि ही कुठे आहे सर? दिसत नाही. अगं सरांचं काय, सयाजीराव गावात नसल्यामुळं सर बी एवढं काय गावात आता दिसत नाही तर पहिल्यासारखं. आणि त्यात शाळा चालू झाली ते, त्याच्यामुळं काय घर ते शाळा आणि शाळा ते घर असंच चालू आहे त्यांचं आता. आणि मग तुझा जिगरी मित्र राजा ती कुठे आहे? राजा वय, काय सांगायचंय तुला राजाची अब्दा. मध्ये एकदा गावात महिलांच्या कुस्त्यांचा कार्यक्रम होता, त्यात एका पैलवानीला राजा आवडला गी. मग काय घरी आली ती राजाच्या लग्नासाठी मागणी घातली, घरच्यांनी नकार दिला. आणि कशाचं काय एक दिवशी आली की ती आणि गेली राजाला घेऊन पळून. तेव्हापासून ठाव पत्ताच नाही बघ राजाचा. तो हं. यांचं काय ऐकू नको बघ, सुखाने संसार करतात ती दोघं.
नाही सर राजा सगळं व्यवस्थित आहे, सुखानं संसार चालू आहे बघ राजाचा सुद्धा. चांगलं आहे की मग. 2 लेकरं बी झाली ती राजाला आता. अरे बापरे. बरं ती सगळं जाऊ दे. अगं तू काय सोनीला चहा पाण्याचं काय विचारलं का नाही का डायरेक्ट घेऊनच आली इकडं? बघ की विचारलं सुद्धा नाही. त्यो तुझ्या तर आईचं टकूज तुझ्या बघायत नव्हतं सोनीला चहा पाण्याचं. साखर संपली. 4 दिवस झालं तुम्हाला साखर आणून द्या म्हणलेली. पप्पाने दिलतं लग्नात एक पोतं भरून, ती आतापर्यंत घालवली आणि अजून म्हणताय चहा करून द्यायचं होतं की. अगं मग साखर नव्हती म्हणून काय झालं, भाकर द्यायची तिला. 3-4 दिवस झालं पीठ संपलंय, भाकर करून द्यायची. असं झालंय व्हय. आपणच खातो कसं भात बनवून. अगं मग भात द्यायचा की. रात्रीचा शिळा भात होता, सकाळी तुम्ही खाऊन नाही का आला? बरं जाऊ दे, मग सरबत बिरबत तरी करून द्यायचा होता की. आलाच का परत साखरे? सांगितलं ना तुम्हाला साखर संपली म्हणून. काय तुझं का नाही अवघडच आहे बघ. काय सांगाय गेलं म्हणजे डायरेक्ट टांगायलाच नेती, अंगावरच येते चौताळू लगी. चांगल्यानं म्हणत होतो सोनीला द्यायचे की म्हणून चहा पाणी काय बघायचं की म्हणून. अरे बस करा, तुमचे सुखी संसार बघून माझंच पोट भरलं. असं झालं काय? मग काय तर. बरं राहू दे मग, भागलं जाऊ दे. तर मित्रांनो, आपलं गाव लय आगावचं हे पर्व आपण या 30व्या भागाला संपवणार आहोत. पण हा, आम्ही जास्त वेळ न घालवता लवकरच तुमच्या भेटीसाठी येणार आहोत. एक नवीन स्टोरी घेऊन, ज्यात असणारे धमाल, मस्तीचा मसाला आणि कॉमेडी तडका. हा, आणि मित्रांनो, जय गणेश प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. कारण पुन्हा नाही हे बघायला, सकाळी एपिसोड पडणार तेव्हा मोबाईल घेऊन जायचा.